बागुलबुवा. नमस्कार. मी कोकणात राहतो. एके दिवशी माझे मित्र आले होते. आम्ही सहज पार्टीचा प्लॅन केला. पार्टी तर मस्त झाली होती, पण आता येताना रात्र झाली होती. तिथून माझं गाव 6 किलोमीटर लांब होतं. मी पार्टीतून निघालो, पेट्रोल टाकलं आणि गावाच्या रस्त्याने आलो. तिथे जाताना एक पूल लागतो. मी तिथेच थांबलो. कोणी येतंय का याची वाट बघत होतो, कारण तो रस्ता खूप भीतीदायक होता. तिथून माझी एकट्याला जायची हिंमत होत नव्हती, कारण तिथल्या ऐकलेल्या गोष्टी या खूपच भयानक होत्या. तिथे रात्री अपरात्री लोकांना भूतं फिरताना दिसतात. ती लोकांना नावांनी हाका मारतात. शेवटी वाट बघून मी निघणारच होतो, तेवढ्यात माझ्या गावचे मित्र तिथे आले. त्यांच्याकडे 2 बाईक होत्या. त्यावर 4 जण बसले होते. मी एकटा माझ्या बाईकवर होतो. मग आम्ही सोबतच निघालो. मी त्यांच्या पुढे बाईक चालवत होतो आणि ते माझ्या मागे. कोकण म्हटलं तर वेडी वाकडी वळणं. 4 किलोमीटर गेलो आणि गावाची वेश जवळ येऊ लागली. मी माझी बाईक वळवताच मी अचानक रोडच्या उजव्या साईडला पडलो आणि माझ्या मित्रांना मी दिसलो पण नाही. ते तिथून पुढे निघून गेले. त्यांना वाटलं की मी पुढे गेलो असेन. मी मात्र त्यांना इथून आवाज देत होतो, पण त्यांना माझा आवाज गेलाच नाही. मी खूप घाबरलो आणि बघतो तर काय, माझ्या अंगावर काहीतरी अमानवी बसलं होतं. ती एक बाई होती. मी खूप घाबरलो. त्यातून स्वतःला सोडवायला लागलो. मी देवाचं नाव घेतलं तर ती माझ्यावर हल्ला करायची. मी कसा बसा स्वतःला तिच्या तावडीतून सोडवलं आणि सरळ गावाच्या दिशेने पळालो. मागून एक बाईक आली. मी त्यांना सगळा घडलेला प्रसंग सांगितला. ते म्हणाले, मी सोडतो तुला तुझ्या घरी. मी त्यांच्यासोबत गेलो आणि काही वेळातच गावच्या बस स्टॉपला येऊन पोहोचलो. गावचे मित्र रस्त्यावर बस स्टॉपजवळ थांबले होते. मला बघून ते आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, तू तर पुढे होतास, मग मागून कसा आलास? मी घडला सगळा प्रकार त्यांना सांगितला. हे ऐकून ते सुद्धा खूप घाबरले. नंतर माझे मित्र म्हणाले की चल आपण तुझी बाईक घेऊन येऊया. पण माझी तर तिथे परत जायची हिंमतच होत नव्हती. माझा अवतार बघून ते सुद्धा घाबरले. तरी सुद्धा माझे 3 मित्र गेले आणि माझी बाईक शोधू लागले. त्यांना तिथे माझी बाईक मिळाली खरी, पण मी तर पडलो होतो उजव्या बाजूला आणि त्यांना माझी गाडी मिळाली होती डाव्या दिशेला. हे खूप भयानक होतं. या घटनेनंतर मला 2 दिवस ताप आला. माझं नशीब चांगलं की मी या अशा भयानक घटनेतूनही वाचलो होतो. नमस्कार, माझं नाव आयुष कदम आहे. मी तुमच्या चॅनलचा सबस्क्रायबर आहे. हा जो अनुभव आहे तो माझ्या आईसोबत घडला होता. माझी आई तेव्हा 12 वर्षांची होती. तेव्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्या पडल्या होत्या आणि उन्हाळ्याची सुट्टी म्हटली की गावी जाणं यात काही नवीन सांगायला नको. माझी आई तिच्या आई आणि बाबांसोबत गावी जायला निघाली. गावी पोहोचताच आई पहिल्यांदा तिच्या मित्रमैत्रिणींना भेटायला गेली. सर्वजण माझ्या आईची वाट बघत होते. जेव्हा आई आली तेव्हा ते खूप बोलले आणि खूप मजा मस्तीही केली. बोलता बोलता त्यांनी विचार केला की उद्या रात्री मस्तपैकी चिकनची पार्टी करूया. हा विचार सुचताच ते पार्टी करण्यासाठी एक जागा शोधू लागले. मग त्यांच्यातीलच एक मित्र बोलला की डोंगरावर एक जुनं घर आहे, त्यात कोणी राहत नाही, ते तिथे नक्कीच पार्टी करू शकतात. हे ऐकल्यावर सर्वांनी संमती दाखवली. सर्वांनी कामं वाटून घेतली. माझ्या आईला सगळे मसाले घेऊन यायला सांगितले. दुसरा दिवस उजाडला. सगळे मित्र खूप उत्साहामध्ये होते की कधी रात्र होते आणि ते कधी पार्टी करायला जातात. शेवटी रात्र झाली आणि ते सगळे आपापल्या घरी बोलून पार्टी करायला निघाले. पण त्यांनी नेमकं कुठे जात आहेत हे कोणालाच सांगितलं नव्हतं. सगळेजण थोड्या वेळात त्या जुन्या घरी जाऊन भेटले आणि त्यांनी चिकन बनवायला सुरुवात केली.
सगळेजण खूप मजा करत होते, पण अचानकच हवेत गारवा निर्माण झाला. कोणाच्या तरी ओरडण्याचा आवाज आला. सगळे एकदम दचकले आणि उभे राहिले. सगळे जागेवरूनच त्या आवाजाचा कानोसा घेऊ लागले. तेवढ्यात परत तोच आवाज आला आणि सर्व पुन्हा एकदा घाबरले. सगळे देवाचं नाव घेऊ लागले. तेवढ्यात एक किळसवाणा आवाज कानी पडला. काय रे पोरांनो, इथे काय करत आहात? माझ्यासोबत कुस्ती खेळणार का? हे ऐकून सगळे रडायला लागले. तो माणूस दार तोडून आत शिरला आणि त्यांना त्याच्या भयानक डोळ्यांनी पाहू लागला. जेव्हा तो आत आला त्यावेळी त्याचं रूप बघून फक्त चक्कर यायची बाकी होती. केस जळालेले, डोळ्यांच्या जागी फक्त खोल खोबण्या होत्या. त्याची पूर्ण चामडी जळालेली होती. तो त्याच भयंकर आवाजामध्ये बोलू लागला. तुम्ही माझ्यासोबत कुस्ती खेळलात आणि जर तुम्ही जिंकलात तर मी तुम्हाला सोडून देईन, पण जर तुम्ही हरलात तर मी तुमचा जीव घेईन. असं बोलतात की भूतासोबत कुस्ती खेळली तर आपलं मरण पक्क असतं. त्याने एक किंकाळी फोडली आणि त्यांवर झेप घेणार आणि तेवढ्यात लांबून घुंगरांचा आवाज आला. घुंगरांचा आवाज ऐकून तो जरा तिथेच थांबला आणि इथे तिथे बघू लागला. लांबून एक माणूस हातात घुंगरांची काठी जमिनीला आपटत आपटत चालत होता. जसजसा तो आवाज जवळ येत होता तसतशी ती आत्मा जरा मागे मागे जात होती. हे बघून आमच्या जीवात जीव आला, पण अचानक तो त्या माणसावर धावून गेला. त्या माणसाने जमिनीवर काठी आपटणं चालूच ठेवलं आणि शेवटी एकदा जोराची काठी आपटली आणि ती आत्मा तिथून नाहीशी झाली. थोड्या वेळात तो माणूस जसा आला तसा परत निघून गेला. त्या सगळ्यांनीच तिथून पळ काढला आणि थेट आपापल्या घरामध्ये गेले. आई आणि बाबांनी माझ्या आईला विचारलं की कुठे गेली होतीस. तेव्हा मग आईने सर्व प्रसंग आई आणि बाबांना सांगितला. तिला खूप ओरडा पडला. मग त्यांनी सांगितलं की ज्या आत्म्याला तुम्ही पाहिलं होतं तो बघ्या होता. तो खूप आगाऊ होता. तो सर्वांना सतावत होता. एके दिवशी तो त्या घरात काही काम करत होता. तिथे अचानक शॉर्ट सर्किट झाला आणि आग लागून त्याचा जागीच मृत्यू झाला. आणि त्या दिवसापासून जो कोणी तिथे येतो तो त्यांना मारून टाकतो. पण जो माणूस तिथे आला होता तो देवचार होता. देवचार हा एक चांगला भूत आहे. त्याची एक ठराविक वेळ असते. तो त्यावेळी फेऱ्या मारतो आणि जर कोणाला त्याची गरज असली तर तो त्यांची मदत करतो. माझ्या आईचे आई बाबा बोलले की तुझं नशीब खूप चांगलं होतं की त्यावेळी देवचार आला, नाहीतर तुमचं काही खरं नव्हतं. हे ऐकून माझ्या आईला दुसऱ्या दिवशी ताप आला आणि तिने ठरवलं की पुन्हा कधी बाहेर रात्रीचं जायचं नाही. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.